Bagyan gursaचे कृवेन निवारम कामच्या देवा आमच्या చెప్తాచని పవిత్రాత్మచే నవి ఆమేన్ तुम्ही आवडव्यान मरी बरी खबर हाडली आणि पवित्रात्मा तिकर बेसले नमान मरी कृपेनवरले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेसू Bugyan Maria वाचून फियांका तिरुनाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन आपले सुनियाची साकन जेसू दोन मिळतायचा नमान मरी कृपेनवरले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेसू Bugyan ती Maria वाचून फियांका तिरुनाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन आणि सपोत मुनीच झालं आणि आमच्यामध्ये जेला नमान मरी कृपेनवरले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेसू Bugyan ती Maria वाचून फियांका तिरुनाती करता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन भगवंती देवचे मय अम्मा पासोत विनंती कर ख्रिस्ताच्या बसण्या कमी पोहोचून शकते Magna esmembre America Borgelle Chapta Cristan Shapon Gitla Tacha Cristan the Farvi John Munichalanda Kami Bossin Tukul Pantanus Karnani Woton Makam Justice Tamachas Murifata महिमा बाप्पा कानी पुत्ता कानी पवित्रत्म्या Sadin Sotani Sada Sarvatame महिमा बाप्पा कानी पुत्ता कानी पवित्रत्म्या Sadin Sotani Sada Sarvatame महिमा बाप्पा आणि पुत्ता आणि पवित्रत्म्या Sadin Sotani Sada Sarvatame देवा केल्या Doar Mirmias Pinchas and Makadrian Machimotus Vada Magarat Amen. Tasnaso विश्वदीतांका Asnasul Sultan Kayesmia Nirantaka Sunche Pankali Suman Shukundita तत्मंता देवा Tatmantane Vak Sarpadara Bapak Sargani Pinchara Spara Ay Jesu Krista Tacha Klas Patagam Chasumia Sopo Itrat Marigar Besmolo Omkar Milita Garmalo Fon Suteka Tane Kostu Susle Taka Kursar Sudlo Tomelo Anitaka Nikiplo Millamade Devlo Israel Sam Tro Jivan Gar Sudlo Sopo Radab Joksin Masla Tenta Giovanni Velianci Municipal Satmanta Poitratmia Catholic Poitraspe Octan Soekar Patkancha Buksane Purice Joan Po Saskanche Jevi Amen आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाऊन तुझे राज जमका येऊ तुझी खुशी सरगार जाता तशी संसारात जाऊ Graças Amkaniam Chertuplinda Shamsi Patkampus Aniam Karnain Pudong Dinata Vaikanti Amkaniwara Amen नमान मध्ये कृपेंवरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितरतून सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजो Maria the watch me Amma Papian Katirunati Karatani Chabana Chavara Amen नमान मध्ये कृपेंवरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितरतून सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजो Again, Maria the watch me Amma Papian Katirunati Karatani मरिये कृपेंवरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितरतून सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजो Again, Maria the watch me Papian Katirunati Karatani Chabana Chavara Amen महिमा बाप्पा कानी पुत्ता कानी पवित्रत्म्या Sadin Sotani Sada Sarvatame एक गडीभर आमचे दोळे आम्ही धनक्या ह्या बंद दोळ्यांनी आमच्या सुम्या जेजूचे रुपणे आमच्या मोती भितर आम्ही हाडया फर्स्ट तेसलोनिकेंकांक बरयल्या पत्रांत 5व्या अध्यायांत वर्ड 16 आमकां सांगता सदांच खुशाली जाया مخطط B1 وB2 بواحد باب الواقع معروف في صورة منه اوكي شنو يبي انت؟ يعني B1 صورة B2 قاعدة هذاك
वर्ड 16 आमकां सांगता सदांच खुशाली जाया. 17 कळनासतना मगा. 18 सर घडितांनी देवाक अर्गां दिया. क्रिस्ता जेजूच्या एकवटांत असलेल्या तुमचे तावन देवाक इतलेंच जाय. आज जेजू आमकां ताच्या भुरग्यांक खुशालकायेन रावंक आपयता. ताच्या कडेन बसून उलोवंक तो आपयता आनी सगळी आमच्या कश्टांत, आमच्या संतोशांत, आमच्या दुखांत ताका मात्र स्तुती करूंक तो आज आमकां उलो दिता. देखून आमी एक घडीभर आमचे मायक आमी अनम्यूट करया. त्या आमच्या जेजूक, आमच्या सुरवंदाराक, आमच्या रचणाराक, आमच्या पोसणाराक, आमच्या सम्याक आमी अर्गां दिवया. कोणातल्यान आमी अनम्यूट कर त्याच्या आमच्या सुन्याची स्तुती करया. हालेलुया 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 जिस महिमात का जिस आराधना का जिस वंदिता का जिस वर्णिता का जिस वजारत का जिस हालेलुया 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 Hallelujah, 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 Jesus, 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 Jesus. Argant का जिसो स्तुति का जिसो अभिलाप्त का जिसो वंदितांत का जिसो वर्णितांत का जिसो हंसारत का जिसो हालेलुया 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 Hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus, Hallelujah, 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 Jesus, Jesus, hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Niam Jesus, Chika, Jesus, Jesus, Chapatam Chika, Jesus, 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 Jesus. Jesus, Oh, hallelujah, Jesus, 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 hallelujah, Jesus, hallelujah. Jesus, देवा Jesus, Jesus, आमच्या Jesus, Jesus. आमच्या सम्या Hallelujah, hallelujah, आमच्या बापा आमच्या hallelujah. मोगाळ इष्टा तुका आम्ही नमान करता तुका आम्ही Hallelujah, hallelujah, चरणांत hallelujah. आमचो नमान तो स्वीकार कर. Jesus, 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 Jesus. Sargant, Sargant, Kajis, Rapt, Kajis, Sufit, Kajis, Mahimant, Kajis, Aradant, Kajis, Vanditant, Kajis, Vanditant, Kajis, Hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, Jesus. हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताक आमच्या सुन्नान Mongaccia Tachamcha, Sumiani, Solandra, Gesù Cristaci, Kodani, Ragatatuani, Devakancha, Vatkanchani, Sagla, Sofracha, Vatkancha, Parikunams. Psalm 67 verse 1 देव आमची दया करू आणि आमकां आशीर्वाद दी आपल्या पापणाचो प्रकाश आमचेर त्या पयल्या कणांत आमच्या सगळ्या जेजूचो आशीर्वाद आज आमच्या जिवितांत खंयसर आमी येता थंयसर आमच्या सगळ्याचो आशीर्वाद आमी कामाक वेता आमच्या कामा कडेन आमच्या सगळ्याचो आशीर्वाद मागया कसले आमी डॉक्युमेंटाचे कामाक वचून मिनिस्ट्रीक आमी येता गव्हर्नमेंट कामाक आमी वेता थंयसर सगळ्याचो आशीर्वाद आमी मागया आमच्या घरांत आमी एक वायट करता आसतना आमच्या सगळ्याचो आमी आशीर्वाद आमची भुरगीं आमची वडिलां जिसस सांबाळा तांच्या पासत आमी मागया आमच्या ह्या सगळ्याचो आशीर्वाद तांचे वयर सदांच आसूं
येशूची आम्ही स्तुती करत असताना त्याची आशीर्वाद ताच्या मुखामुळे सोबत जड आमच्या तोंडात फंकून दिली म्हणून आम्ही आता उत्तर भक्तीपणाने करूया. Psalm 67:1 देव देव आमची आमची दया दया करो आणि आमका आमका आशीर्वाद दियो. आशीर्वाद दे. आपल्या मुखामुळे आपल्या प्रकाश आमचे प्रकाश Psalm 67:1 देव आमची दया करो आणि आमका आशीर्वाद दियो. आमका आशीर्वाद दे. प्रकाश आमचे आपल्या चमको. मुखामुळे Psalm Psalm 67:1 देव आमची दया करो आणि आमका आशीर्वाद दियो. आपल्या मुखामुळे प्रकाश आमचेर पांको ददले शिकयात जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापूस कर बाबा. कृष्णाच्या बापा हांव तुका भेटयता आमच्या पुताची आमच्या सुम्या आणि सोडवणारा जेजू ख्रिस्त उडाणी रगत तत्व आणि देव आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्णावर त्या दुसऱ्या कणात आम्ही मागया प्रत्येक रितीन आजची कोण परमनंट रेसिडेंट दुसऱ्या कंट्रीत आसात कामार आसात परमनंट रेसिडेंटाच्या इतर डॉक्युमेंटा पासून वेट करना आसात तांच्या पासून आम्ही मागया मायग्रेशनाक ती ट्राय करतात तांच्या पासून मागया कसले अडचण घेऊन तांचे हाती प्रोसिजर ऑर्डर आसा मागया आम्ही तुमच्या पासून विजा हातात आसा पण ती विजा प्रोसेसिंग जावंक ना कसले अडचण मेडिकल इश्यूज जाला तांच्या पासून आम्ही मागया कामाचे ऍप्लिकेशन घाला कामाचे प्रॉब्लेम जावन आसात तांच्या पासून आम्ही मागया एग्जामाची तयारी करून एग्जामात बरें करून बरयला पण रिझल्ट बरें येवंक ना तांच्या पासून मागया जिवितांत हांव फेल जाला चिंतून करतात त्या शिकपाचे बरें काम मेळना म्हणून मोग मेळना म्हणून आवय बापूय ताम करून हेरांत दुर्सणीचे उलोवणे आयकून आज एकसुरो जावन ह्या जिवितांत देदेस्पर जाल्यान जावं करून तांच्या पासून मी मागया ह्या घडये जेजूचे कपाळ दिश्ट तांचेर पावकून दी त्या मुखामुळे सकत जड तांचेर पावकून दिलो आनी तांणी जे कितें मुखार करूंक चिंतात ते सकट जेजूच्या नांवान फळावरीत जावं दी म्हणून मागया आनी हे आतां उतर आमी रिपीट करया लेविटिकस 26:9 हांव तुमचे म्हजे कपाळ दिश्ट करतलो हांव तुमकां फळाबरीत करतलो तुमची संतत वाडयतलो आनी हांव तुमचे कडेन केल्लो सल्लो तीरतलो लेविटिकस 26:9 तुमचेर म्हजी कपाळ दिश्ट घालतलो हांव तुमकां फळाबरीत करतलो तुमची संतत वाडयतलो आनी हांव तुमचे कडेन केल्लो सल्लो तीर सांबाळतलो लेविटिकस 26:9 तुमचेर म्हजी
ಪಾಳ್ದಿಸ್ತಲೋ ताव फळावरी तलो जी संत तोडी तलो आम्ही तुमच्याकडे केल्लो सल्लो तीच सांभाळतलो तुमच्याकडे केलो सल्लो तीच सांभाळतलो जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात संसाराची काकुळत कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा कृष्णाच्या कृष्णाच्या पेता तुझ्या ती मगाच्या तुझ्या सुमी आणि सुगंधरा जेजू ख्रिस्तची गोड आणि रगत मोनिले तुमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परीक्षा याकणात मी प्रत्येक रीतीने मान्य आमच्या कुटुंबाने असच्या विंगड रीतीच्या प्रॉब्लेम्स पासून आज गोबैलामध्ये बरो संबंध ना झगडे असा कुटुंबाचं समाधान ना असमाधान रास करता कुटुंबात एकलो या आवय या बापूय मागणे तरी या म्हणताना भुरगी पयसरतात भुरगी जोर करतात आवय बापूय विसावस म्हणताना विसावस ऐकना फायनान्शियली प्रॉब्लेम्स असतात कोणी पिढेंत असतात कुटुंबात आज कसल्या कामाक पैसे इन्व्हेस्ट केले ते प्रॉफिट नसताना नुकसान जावन आसा नवेंचो बिझनेस घालूंक चिंतला कन्स्ट्रक्शनाचे काम सुरू आसा कोणाक रीण दिला रीण पाटी मेळोंक ना बँकात लोन घेतला पगार अडव धरला जेसू कडे आम्ही मागया जेसू कळीत नतल्यो कसल्यांच सांगना आणि एक संगती ताका कळीत आसा जेसू कडे आम्ही भक्तीपणान मागया आणि ह्या आता उतर रिपीट करूया जोशुआ 1:9 Joshua 1:9 आम्ही तुका फरमायला आणि दृढाने बियाणाका काही संधी नका कित्याक सर्व तुझं देव तू असतलो जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा
ससनाच्या कृष्णाच्या बाप्पा बाप्पा तुका पिढेचा तुझ्या ती मुगाच्या मुगाच्या पुताची आमच्या आमच्या सुम्यानी सुमियानी सुरंदरा ख्रिस्ती जेजूची कूड आणि रगत मॉनी देखून आमच्या आमच्या पथकांच्या पथकांच्या आणि जी सगळ्या सगळ्या संसाराच्या संसाराच्या पथकांच्या पथकांच्या परिपूर्ण त्या कणात आम्ही प्रत्येक रीतीने आम्ही मागया तर भुरगीं आनी युवा जाणां पासत आज भुरगीं शिकता आसतना इस्कॉलाक वता आसतना जेसू तांच्या सांगाता रावन जेसू तांकां वाट दाखोवन दिवन दिवन मागया कसल्याच वायटाक तांणी सांपड नाशिल्लें कसल्याच पिडेक तांणी वळख जाय तांचेर आपली दयाळ दिश्ट घालून तांचे शिकाप तांणी बरें तरान शिकोवन मुखार तांणी जेसूची शुभ वार्ता परगट करची हातेरान जावन दिवंक मागया मागया प्रत्येक रितीन निवासणापासून विविध कारणापासून ती आज वाट चुकोवन पडतात नेणारपणान ती चूक करतात ही वचनापासून आमी मागया कसल्या एडिक्शनान ती सांपडल्यान तांकां भायर येवंक जेसू कृपा दिवंक दी आज आमची युवा जाणां बरें शिकतात बरें काम तांकां जेसू दाखोवन दिवंक दी मुखारी ते जेसूचे फुडारी जावन वावर करून दी जेसूच्या वर्तांत जेसूची शुभ वार्ता परगट करची हातेरां जावन दिता मागया प्रत्येक रितीन आजची भुरगीं कॉन्फिडेंट आसात पिडेंत पडल्यात ऑटिस्टीक हायपर एक्टिव्ह ह्या भुरग्यांक पासत आमी मागया तांच्या आवय बापाया पासत मागया ह्या भुरग्यांची देखभाल करून तांकां गरज आसची जाणवारी खूप जेजू दिवन दी आमची भुरगीं पवित्र आत्म्याच्या सक्तेन बरोवन वाडोवन दीत मागया आनी हे आतां उत्तर आमी भक्तीपणान रिपीट करया विस्डम 7:7 हांवें मागलें आनी म्हाका समजणी मेळ्ळी हांवें विनंती केली आनी जाणवायचो विस्डम 7:7 हांवें मागलें आनी म्हाका समजणी मेळ्ळी हांवें विनंती केली आनी जाणवायचो देशी आयलो विस्डम 7:7 हांवें मागलें आनी म्हाका समजणी मेळ्ळी हांवें विनंती केली आनी जाणवायचो देशी आयलो जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा यादी मगाच्या आमच्या सुमियानी सुरंदरा जेजू ख्रिस्ती कूड आणि रगत मॉनी देखून आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या परिपूर्ण ह्या आखरीच्या कणात आम्ही साध्य जाता जाल्यार दिंब्यार आमी पडी आमचो हात आमी वयर बारया ह्या आखरीच्या कणात आमी मागया प्रत्येक रितीन पिडेंत वडवणच्या आमच्या भाव भयण्या पासत आस्पत्र्यांनी मरणाच्या तणीर आसच्या पासत कॅन्सरांत विंगड विंगड रितीच्या कॅन्सरांत पासत आज ते कॅन्सर सगळ्या कुडींत विस्तारला तांच्या पासत प्रत्येक रितीन मागया आमी जेजू तांची दयाळ दिश्ट घालून दी जेजू
तसो हात तांच्या वयर दवरून तांकां संपूर्ण रितीन गुण करून दिवन मागया. मागया आमी किडनी ट्रान्सप्लांट, लिव्हर ट्रान्सप्लांट, हार्ट अटॅक कोणाक जाला जावंक करू सर्जरी आसा, हार्टान ब्लॉक आसात, शिरो ब्लॉक जाल्यात, मानसिक या न्यूरोलॉजिकल इश्यूज आसात, दोळे दुख, कान दुख, सायनस, अस्थमा, थायरॉइड प्रॉब्लेम, हार्मोन इम्बॅलन्स, गांठी दुख, आर्थराइट्स, यूरिक ऍसिड, urinary infection, uterusचे प्रॉब्लेम, फायब्रॉइड्स, विंगड पिडेन वळवळतात, अशी भुरगीं आस्पत्रेंनी आसात. आज जोडी आपल्या काजारी जिवितांत भुरग्याच्या देण्या पासत मागतात. तुम्ही देव तांचो घर वापरून दिवन मागया. मागया ह्या लायनीर सवार भाव भयणीची पिटिशन घाल्यात. विंगड गरजो आसात तांच्या पासत आमी मागया ह्या घडये. जुलियट डिसोजा तेजे सिव्हिल आयडीचे इश्यूज संपूर्ण रितीन जिजू तिका त्या प्रॉब्लेम सत्तान सुटका दिवन दिवन मागया. विनिशा, रेबेका एक बरें परमनंट काम ती सोदून आसात तांचे पासत आमी मागया. लिली फुर्तादो तिच्या सर गरजा बसत, रेचल, रॉकी, लिसा, जुलियाना, रॉयस्टन, रॉजर, रोमा, मायसी डिसोजा, लेनी वेगस, लाविटा आणि जविटा, लीना जाकोब, Maria Lobo. त्यांचे सर गरजा बसत आमी मागया. हॅलो युट्यूबर दीस बोर हे मागणे ऐकून जेजूच्या उतरांचा नियाळ करचे हर एकल्या भाव भयणा बसत आमी मागया. जेजूची कृपा तांचे देव दिवन रेजा पासत मागया. वर्क परमीट बेगीनच तांकां मेळोन दिवन. रिना म्हणल्या भयणीच्या हर एक गरजा बसत ताच्या कुटुंबा बसत. जी कोण आज जेजूतान पयस गेल्यात, कॅथोलिक जावन क्रिस्तांव जावन जेजूतान पयस आसून जेजू विशयान प्रचार करच्या त्या आमच्या भावंडां बसत मागया. तांणी पाटी परतून येवन जेजूचे नांव आपल्या वंटांनी स्तुती करून गावंक जेजू तांकां कृपा दिवन मागया. मागया चड या भाव भयण्या पासून आमच्या पापा पासून बिशपा पासून कार्डिनल्स इगर्जिंदासच्या हर एका संघ संस्थांपासून फिरगस कुटुंबात एक जावन फिरगजीन जेजूची सेवा करच्या हर एकल्यापासून धर्म भयण्यापासून आमचे सर लायकांपासून त्यांच्या बऱ्या भलायकेपासून तांच्या कुटुंबापासून आमी मागली. जेजू महाराजच्या हर एकल्या भाव भयणीच्या गरजा पासत आमी मागया. विंगड गरजा आसात आता जेजू कडेन आमी उसारया. त्या जेजूच्या कुर्सा म्हळ्यार आमी वचून त्या सगळे गरजो अर्पिया. त्या जेजूच्या कुर्सांत वाडचे ताचो गांव ताची आमलीक प्रगत सर पिटिशनाचेर पडून दी आनी जेजूचो आशिर्वाद त्या सर गरजांचेर पावून दी म्हणून मागया. हेनरी फर्नांडीस, हिल्डा, मारिया, विक्टर, एंजेलिन रेगो, अरुणवास, डेरिल, जेन, अनोरा, बेनेडिक्टा, अँडी, जेनिशा, जिशल, जेम्स, सिंडरला, जेसी, जॉयस मॉली, रॉबर्ट, लारिसा, लीना डिसोजा, लीना मेल्विन,
Cheryl, Sonal, Ina Was, Lidwin, Valerian, Sonal, Audley, Lucita, Angelo, Reyes, Ruth, Lydia, Margaret D'Souza, Kristen, Milburn, Nancy Lobo, Pradeep Meneges, Pratishta, Pravin John, Reena Arun, Teresa Kashmiri, Ridna Alkar, Gilbert, Vida, Kishore, Calvin, Kathleen, Velisha, Lancy, Nirmala, Nivan, सर भावनापासून मी मागत असताना प्रत्येक रीतीन जे कितें मागोंक आमी विसरल्या ह्या घडये आमी जेजूकडे सांगया. जेजू तुजी कृपा आमच्या सर भुरग्यांचेर देवय म्हणून आणि ह्या उतर आमी भक्तीपणान 3 फावटी रिपीट करया. Psalm 107:20 verse 20. आपले उतर ताणे तांकां बरी तांकां बरी केली, केली, तांचो जीव नासलो ताणें निवारलो. Psalm Psalm 107 verse 120 20. आपले आपले उतर दडून ताणें ताणे तांकां बरी तांकां केली, बरी केली, तुजो जीव नासलो जीव ताणें नासांचो निवारलो. ताणे निवारलो. Psalm 107 verse 20. आपले आपले उतर दडून ताणें तांकां तांकां बरी तांकां केली, बरी तुझो जीव तुजो नासलो जीव ताणें नासलो ताणें नासांचो निवारलो. निवारलो. येसूच्या कठीण येशूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या अपशमावरी अपशमावरी पार आमची आमच्यानी आणि सगळ्या सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशमावरी अपशमावरी पार आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कर बाप्पा. येसूच्या येशूच्या कठीण कष्टांच्या अपशमावरी पार आमच्यानी आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कापड कर कर बाप्पा. बाप्पा. येसूच्या येशूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशमावरी पार आमची आमच्यानी आणि सगळ्या सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. बाप्पा. येसूच्या येशूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशमावरी अपशमावरी पार आमची आमच्यानी आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कापड कर कर बाप्पा. बाप्पा. येशूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशमावरी अपशमावरी पार आमच्यानी आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कापड कर कर बाप्पा. बाप्पा. येशूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशमावरी अपशमावरी पार आमची आमच्यानी आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कापड कर कर बाप्पा. बाप्पा. येशूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशमावरी अपशमावरी पार पार आमच्यानी आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कापड कर कर बाप्पा. बाप्पा. येशूच्या त्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशमावरी अपशमावरी पार पार आमच्यानी आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कापड कापड कर कर बाप्पा. बाप्पा. येशूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशमावरी अपशमावरी पार पार आमची आणि आमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कापड कर कर बाप्पा. बाप्पा. ये हे भगवंता भगवंता देवा, देवा, हे भगवंता भगवंता, ये भगवंता भगवंता बलवंता हमारा आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कापड कर कर. बाप्पा. ये हे भगवंता भगवंता देवा, हे भगवंता बलवंता हे हे भगवंता भगवंता हमारा आमच्यानी आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. हे भगवंता देवा, भगवंता देवा, ये भगवंता भगवंता बलवंता बलवंता, हे ये भगवंता भगवंता हमारा आमची आणि आमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कर बाप्पा. हालेलुया हालेलुया, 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 हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया जेजू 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 Hallelujah, जेजू hallelujah, hallelujah. God Jesus, जेजू God Jesus, अर्कांग God Jesus, काजी God सगळा Jesus. हालेलुया काजी हालेलुया तुझी हालेलुया महिमा तुका जेसू आराधना तुका जेसू वंदित लाव तुका जेसू वर्णित लाव तुका जेसू हालेलुया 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 जेसू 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 जेजू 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 जेसू गाडी जेजू God जेसू आमचे God जेसू पात्र God जेसू God जेसू God तुका जेसू गाडी God मग आम्ही सगळ्या तुझ्याकडे विनंती करता सर गरज तुझ्या पुताकडे कळीत कर मरे ह्या भुरग्यांचे सर गरज तुझ्याकडे अर्पित असताना माये तुझ्या पुताकडे मागव ते सर गरजांक जेसूच्या कुशे प्रकार जैतला बुंदे म्हणून मागता नमान मरी कृपेन बरले समी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेसू भगवंती मरिये Maria देवाचे देवा मरे शोध आमावाप्या तेरणा काती तिकारता नेमच्या वापराच्या महिमा बापा आणि पुता आणि पवित्रत्म्या आधी तशा आता आणि सदा सदा सर्वदा सर्वता आमेन. प्रेज द लॉर्ड प्रेज Praise द the लॉर्ड Lord. Praise the Lord. Thank you. તમે सांग आशीर्वादान भरलेलो जेजूच्या मायामध्ये शोधीच लागता प्रेज द लॉर्ड Praise प्रेज the द Lord. लॉर्ड